बघा प्रत्येक वडो कसं फुललेलो असा. कधी कधी काय होता, काही वडे फुगतात, काही वडे नाही फुगणत, होय की नाही. बऱ्याचदा असं होता, काय काय वडे फुगतात, काय काय वडे नाही फुगणत. तर हे कसे प्रत्येक वडं फुगूची त्याची एक टेक्निक असतात, ती आता मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवते. तर ह्यो ना लाईव्ह व्हिडिओ मी केलाय, त्याच्यामुळे व्हिडिओ मोठो असा, त्याच्यामुळे कुठे पण स्किप नका करू. पूर्णपणे तुमका प्रत्यक्ष दाखवतले की वडे कसे फुगतात. त्यातली नंबर 1 ही टीप असा. तर अर्धे वडे माझे झाले आहेत करून. तर बघा अजून या पिठाचे करूचे आहेत. तर आता मी ह्या पीठ परत मळून घेतलेले, कारण बरंच टाईम झालो. पीठ कधी पण मळल्यावरती अर्धा तास त्या येण्यासाठी ठेवायचा, म्हणजे चांगलं सेट होण्यासाठी. तर अर्धे मी वडे केले असं आहे. आता त्या पिठाचे करूचे तर मी तुमका दाखवते कसे थापायचे. थापायची टेक्निक मेन असता, त्यानेच आपले वडे फुगतात. तर आता इथे मी गॅस पेटवले. तेव्हा गोळी घ्यायची, अशी गोळी समान त्याचे करायचे वडे. बघा मध्यम आकाराचा लिंबू असतं ना, त्याच्या एवढे गोळे करायचे. हे बघा अशा प्रकारे. थापूच्या आधी प्रत्येक गोळो असो ना मळायचो आधी. परत चांगलो खाली चांगला प्लॅस्टिकला तेल लावायचं. आता तुमका माहितीच असतला. आणि हाताक पण चांगला तेल लावायचं. आणि आता थापूक घेते बघा, मी दाखवते तुमका. तर मी जेव्हा नवीन होते तेव्हा पण माझे काय वडे फुगायचे, काय वडे फुगायचे नाही, आणि वडे फुगले नाही तर आपलं मन निराश होता. तर पूर्ण तुमका ह्याच्यात माहिती देतलं आहे. त्याच्यामुळे पटकन व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मालवणी भाषेतून रेसिपी बघण्यासाठी कधी मालवणी कधी मराठीमध्ये व्हिडिओ आणत असते. तर चला आता दाखवते तुमका कसं करायचो, कसं थापायचो. हे एक माझं थापून झालेलो अर्धो. हातावर तो गोळो जो असा तो चांगलो मळायचो. प्रत्येक गोळो घेताना वडो थापायच्या आधी तो मळायचो व्यवस्थित. बघा असा 3 बोटांचा वापर करायचो आणि समान थापायचो. समान सगळ्या बाजूक समान होय आणि मध्यम थापायचे, म्हणजे जाडे पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. पातळ असले तर कडक होतले, जाड असलं तर फुगतलो, पण जाड जाड लागतलो. मग आपल्या घरात आपले सासू सासरे, घरात जे वयस्कर लोक असतात, आई बाबा, त्यांच्या दाताक लागत नाहीत मग ते. त्याच्यामुळे मध्यम आकारात थापायचे आणि समान थापायचे. तर बघा मी ते तुमचं दाखवते माझं कसे वडे फुगतात. तर या पद्धतीने तुम्ही बनवा, म्हणून तुमका लाईव्ह दाखवते. कळाला. मी कुठे पण व्हिडिओ एडिट म्हणजे शॉर्ट नाही करू, असे जसे मी करते तसंच तुमका दाखवते. त्याच्यामुळे व्हिडिओ मोठी आहे, त्याच्यामुळे बघून घ्या. बघा तर ह्यो पण वडं फुगतलो. तर तेल थोडासा कडक गरम झाला माझा. गॅसनं मीडियम ठेवायचो. जास्त असा तेल तापला ना तर गॅस लो करायचं थोडं. नंतर वाटल्यास थोड्या वेळाने मीडियम करायचं, पण गॅस मीडियम गॅसवर भाजायची. हे बघा ह्यो पण वडं फुगलो कसं. तर बघा मी कसे वडे थापतोय. समान थापून घ्यायचे आणि ज्या बाजूने आपल्या जाडी जास्त दिसतं त्या बाजूने ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. बघा आता तेल ज्याप्रमाणे असतात ना त्याप्रमाणे सोडायचं. त्याच्यामध्ये तेल जास्त नाही, त्याच्यामुळे मी एक एक वडो सोडते. बघा कसं वडो मस्तपैकी फुगलो आहे ना. आता हे बघा परत मी तोपर्यंत वडो थापून घेतले. तर बोटाने काय करायचं, ॲडजस्ट करून घ्यायचा. बोटाचे ठसे पण दिसत नाही होय, त्याच्यामुळे व्यवस्थित प्लेन करून घ्यायचो. आता ह्यो वडो जोपर्यंत भाजता तोपर्यंत मी दुसरं वडो थापतले. हो बघा. तर समान म्हणजे जी लेवल आहे ना ती समान होई. कधी कधी आपण काय करतो, बोटाने बाजूने थापतो, मग ते जाड राहतात. मग ते वडेसुद्धा आपले काय होतात, फुगणत नाही. ठीक आहे. तर कधी कधी एकदम आपण जाडे करतो, फुगतात, पण काय होतात मग ते जाडे जाडे असे लागतात. त्याच्यामुळे जे वडे आहेत ना ते मध्यम. हे बघा ह्यो पण माझं वडं कसं फुगलो बघा. म्हणून तुमका दाखवते व्हिडिओ पूर्ण बघा. प्रत्येक वडो ह्यो फुगतलो कसो. बघा आता ह्यो मी टाकले परत तेलात. तर टीप असत ना तर लक्षात ठेवा तुम्ही. नंबर 1 मी तुमका टीप काय दिलं आहे, सगळ्यात पहिला पीठ जास्त गरम पाण्यात मळायचा. दुसरी टीप काय दिलं आहे, पीठ मळल्यानंतर अर्धा तास वडे थापायची घाई करायची नाही, तर योग द्यायचा. आणि प्रत्येक वेळी गोळी चांगली मळून घ्यायची आणि समान थापायची. हे बघा त्याच्यावर बोटाचे ठसे पण दिसत नाही होय. कधी कधी काय होतं मग बोटाचे ठसे दिसतात होय ना, मला चांगलं नाही वाटणार. असा पण होता, नवीन नवीन असताना अशा चुका होतात. आता जी लोक एक्सपर्ट असतात ते लोक एक्सपर्ट असतातच, पण कधी कधी जे नवीन गृहिणी असतात लग्न झालेल्यो तर त्यांना असं जमणं नाही करू मुलींका. माका पण नाही जमायचं. आता माका करून करून समजलं आपला काय चुकता काय नाही चुकणार. आणि मग मोठे पण सांगतात त्यांचा ऐकायचा कसा करायचा, मग होतं बरोबर. हे बघा कसे मी वडे थापते बघा. बोटाने व्यवस्थितपणे सर्व बाजूनी समान थापायचे आणि मध्यम जाडीचे थापायचे. प्रत्येक वडे फुगाकच होय आपलं. खाली आता गावी असल्यावर काय करतात, केळीचं पान घेतात, त्याका पण तेल लावचं लागतं. आता प्लॅस्टिक असतं त्याच्यावर पण तेल लावखोया. आणि वडो थापताना
बोटांका पण तेल किंवा पाणी पण लावतात काही जण. तुमका आवडता तर लावा, पण पाणी लावल्यावर काय होतं, वडो जेव्हा आपण तेलात सोडतो तेव्हा तो चरचरता जरा, त्याच्यामुळे मग तेल लावलेला बरा. थोडासा असा तेल बोटांका लावायचा आणि चांगल्यापैकी समान असे थापायचे, कुठे पण जाडो बारीक नाही होईल. ठीक आहे, पूर्ण समान असं गोल हो कोयो आणि समान पातीचं तो हो कोयो, तरच वडो फुगता. तर ह्यो पण वडो बघा कसं मस्तपैकी फुगलो. इथे तुमका मी प्रत्यक्ष दाखवते की कसे प्रत्येक वडे फुगतात. तर 10पैकी एखादं कधी कधी नाही फुगणार, आपण घाईघाईत कसं पण थापतो, कधी कधी होता असा. तर चला, पण 10पैकी 8 ते 9 आपले वडे तर फुगाकच होय असा माका तरी वाटतं. आणि फुगलेले वडे खाऊक मजा येतं की नाही, तर कमेंट नक्की करा आणि सांगा माका. वडे कसे थापूचे ते तुमका कळाले असतीतच की समान थापायचे, व्यवस्थित लेवल करून घ्यायची. आता वडे भाजताना बघा कसे भाजायचे. वडो सोडल्यावर लगेच त्याका ढोमसत नाही राहायचा, कळाला. थोडासा घाई झालो तर काय वडे एका पातीवरतीच फुगतात, नाही तर पलटून घ्यायचं होतं. बघा हे मी कसं पलटले होय की नाही. थोडंसं हे झालं भाजलो की पलटायचं, असं हळूहळू चमच्याने बघा असं हे करायचं. तर ह्यो पण वडं फुगतलो, बघा कसं फुगतलो. तर लाईक करा व्हिडिओ, कमेंट करा, शेअर करा. हे बघा एवढं नाही फुगत माझं वडं. ठीक आहे, प्रयत्न करायचो, प्रयत्न सोडायचो नाही. ठीक आहे, 10पैकी एक वडं असं होतलो. आता बघा मी कसे वडे भाजता येतं बघा. कुठे पण व्हिडिओ मी कट करूक नाही असामध्ये. जशी माझी व्हिडिओ झाली तर थोडंसं स्पीड वाढवलं आहे, कारण व्हिडिओ खूपच मोठी होता मग, म्हणून दाखवते तुमका. हे बघा थोडंसं असं भाजलो ना की आता हे बघा फुगता कसं. तर थोडंसं असं हलवायचं, तर पलटी मारले बघा. येऊ पण वडं कसं फुगलो बघा. गॅस मिडियम ठेवायचो. ठीक आहे, कधी कधी तेल गरम होतं, आपण थापेपर्यंत वगैरे वेळ लागल्यावर तेल गरम होतं, तर गॅस थोडंसं स्लो करायचो. मीडियम ते स्लोच्यामध्येच गॅस ठेवायचो वडे करताना. तुम्ही एकटे असाच ना तर एका बाजूक थापून एका बाजूक तुम्ही वडे भाजू शकता. आता मी परत दाखवते बघा वडे तुमका थापून. गॅस स्लो केलं आहे. हे बघा तेल लावायचं मस्तपैकी, खाली हातात तेल लावायचा. आणि हे बघा एकटे माणूस पण करू शकतो. व्यवस्थित लेवल करून घ्यायची, मेन लेवल व्यवस्थित, पाती व्यवस्थित करून घ्यायची. एकदम जाडे पण नाही, एकदम बारीक पण नाही. बघा शेप मस्तपैकी करून घ्यायचे. ठसे पण आपले दिसाक नाही होय हाताचे बोटांचे. हे बघा लिंबाच्या आकारा एवढा करायचो गोळो. मस्तपैकी बघा असे थापायचे व्यवस्थितपणे. वडे थापूचे होते त्याच्यामुळे मी गॅस आधी स्लो केलेलं आहे. आता परत बघा मीडियम केलं आहे. गॅस मीडियम ठेवायचो वडे भाजताना.
तर आता एकदम शेवटचं वडो राहिलो असा आता ह्यो सुद्धा वडो आपलो फुगतलो. व्हिडिओ बघितल्यास त्याच्याबद्दल खूप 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 तुमचे धन्यवाद. व्हिडिओ तुम्ही लाईक केल्यास त्याच्यासाठी धन्यवाद. व्हिडिओवरती कमेंट करा. तुमच्याकडे पण काही टिप्स असतील ट्रिक्स असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा माका. काय कशा पद्धतीने म्हणजे वडे अजून फुगवू शकतो, कुठली अजून पद्धत वापरून वडे फुगू शकतात. तर माका ज्याप्रमाणे येतं त्याप्रमाणे मी तुमका शेअर केलं आहे. तर हे बघा ह्यो पण वडो आपलं फुगतलो आणि माझ्या चॅनलवर नवीन असास, माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघतास तर नीता सुर्वे ब्लॉगला सबस्क्राईब करा. इथे मी अपलोड करते जास्त करून मालवणी भाषेतले व्हिडिओ, कधी कुकिंगचे व्हिडिओ, कधी कधी कुठे बाहेर गेले त्याचे व्हिडिओ. तर व्हिडिओ बघत राहा, खात राहा, मस्त राहा आणि नीता सुर्वे ब्लॉगचे व्हिडिओ बघत राहा. तर ह्यो पण वडो बघा कसा फुगलो मस्तपैकी. तर 10पैकी एक वडो नाही फुगणार चालात, पण 8 ते 9 वडे आपले फुगाकच होय की नाही. मग बरा वाटतं की नाही आपल्या. चला तर वडे मस्तपैकी करून झालेले असत बघा. एवढे सगळे वडे माझे फुगले मस्तपैकी. तर हे 2 वडे बघा पूर्णपणे फुगले नाहीत, थोडे थोडे फुगले तर हे वेगळे ठेवले.